कशी सांगू मी सखा तुझा माझा टोला देवानामध्ये अरे सकाळी शेखून गैरा लागलं राजा तुझ्या फिरते नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी। मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो। मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला व्हिडिओ खूपच स्पेशल आहे, कारण हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण खूप इफेक्ट वापरलेले आहेत। तुम्हाला असा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही काइनमास्टर ॲपमधून हा व्हिडिओ बनवू शकता व या व्हिडिओसाठी लागणारे जे सर्व मटेरियल आहे त्या मटेरियलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तुम्ही तिथून ते डाउनलोड करून घेऊ शकता व त्या झिप फाईलचा पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्येच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा। आणि मित्रांनो, व्हिडिओ बनवताना किंवा मटेरियल डाउनलोड करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता। आपल्या इंस्टा अकाउंटची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता। चला तर मित्रांनो, थोडा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपण आलेलो आहे काइनमास्टर ॲपच्या मेन विंडोवरती। या मेन विंडोवरती आल्यानंतर आपल्याला या वरती क्लिक करून 1:1 हा रेशिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर या सेटिंग या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला एडिटिंग या ऑप्शनमधून डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप हे जे आहे ते 4 सेकंदापर्यंत करून घ्यायचं आहे। बट पॅन अँड झूम हा जो ऑप्शन आहे तो सेकंड 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर ओके करून आपल्याला या ठिकाणी मी जे तुम्हाला फोटो देणार आहे ते फोटो अशा प्रकारे या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत। सर्व फोटो या ठिकाणी ॲड करायचे आहेत व ॲड झाल्यानंतर हे फोटो आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित सेट करायचे। तर यावर कात्री शेजारील चिन्हावरती क्लिक करून हे फोटो अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्या व या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करा। सर्व फोटो आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित सेट करावे लागणार आहेत, कारण फोटोची साईज कमी जास्त असल्यामुळे ते फोटो या ठिकाणी व्यवस्थित सेट होत नाही, तर ते आपल्याला मॅन्युअली सेट करावे लागणार आहेत। तर अशा प्रकारे तुम्ही फोटो सेट करून घेऊ शकता। सर्व फोटो जे आहेत ते अशा प्रकारे सेट करून घ्या, किंवा दुसरा ऑप्शन तुम्ही फोटो जे सिलेक्ट करणार आहे ते फोटो 1:1 जर सिलेक्ट केले तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही। तर मी आता जे फोटो डाउनलोड केले त्याच्यामध्ये तुम्हाला करून दाखवत आहे। अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्या। मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो खूपच भारी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा। तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा। ओके, पाहून घ्यायचं की आपले पूर्ण फोटो जे आहेत ते व्यवस्थित सेट झालेले आहेत। त्यानंतर आपल्याला या फोटोंना अशा प्रकारे सिलेक्ट करून हे क्लिप ग्राफिक्स या ऑप्शनमधून आपल्याला या ठिकाणी तुम्ही गेट मोडमध्ये जाऊन सिम्पली मोबाईल डाटा ऑन करायचा आहे आणि या ठिकाणी स्पॉटलाइटर आणि स्प्लिट आउटपुट हे दोन जे इफेक्ट आहेत ते डाउनलोड करून घ्यायचे आणि अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करून स्प्लिट आउटपुटमधून अशा प्रकारे इफेक्ट देऊन घ्यायचे आहे। मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण फोटोजला आपल्याला इफेक्ट द्यायचे आहेत। त्यानंतर स्प्लिट आउटपुट यातून हे इफेक्ट झाल्यानंतर स्पॉटलाइटर हे इफेक्ट आपण या ठिकाणी चालू करणार आहे। हे इफेक्ट जे आहे ते खूपच छान दिसणार आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता पूर्ण झाल्यानंतर। अशा प्रकारे पूर्ण फोटोजला हे इफेक्ट देऊन झालेले आहेत। तर तुम्ही पाहू शकता हे इफेक्ट जे आहेत ते खूपच सुंदर दिसत आहेत। हे इफेक्ट देऊन झाल्यानंतर आपल्याला या 2 फोटोच्या मध्ये जो हा प्लस आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे व त्यानंतर आपल्याला सिम्पली गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करायचा आहे मोबाईलचा। त्यानंतर क्रॉस लाईन, प्रिव्ह्यू रोल आणि अर्बन रेड हे इफेक्ट डाउनलोड करायचे आहे। त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे इफेक्ट आपण फोटोजला देऊन घ्यायचे आहेत। सर्व फोटोजला अशा प्रकारे इफेक्ट जे आहे ते द्यायचे आहेत आपल्याला।
अर्बन रेड झाल्यानंतर प्रिव्ह्यू रोल हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. ओके, प्रिव्ह्यू रोल हा झाल्यानंतर आपल्याला यानंतर क्रॉस लाईन हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे व अशा प्रकारे फोटोजला ॲड करून घ्यायचा आहे. संपूर्ण फोटोला आपला जो आहे तो इफेक्ट देऊन झालेले आहेत. त्यानंतर मी आता तुम्हाला या ठिकाणी एक इफेक्ट देणार आहे, स्पेशल इफेक्ट, तो या ठिकाणी ॲड करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे इफेक्ट ॲड केल्यानंतर या कात्री शेजारील चिन्हावरती क्लिक करायचं आहे व फिट टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या इफेक्टला आपल्याला ब्लेंडिंग या ऑप्शनमधून स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला इफेक्ट जो आहे व्हिडिओ तो खूपच सुंदर अशा प्रकारे तयार झालेला आहे. त्यानंतर हा इफेक्ट पूर्ण व्हिडिओवरती पुरत नाही, त्यामुळे या इफेक्टला अशा प्रकारे डुप्लिकेट करून घ्यायचा आहे व अशा प्रकारे हा इफेक्ट जो आहे तो पूर्ण व्हिडिओवरती सेट करायचा आहे. आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्या आणि जो एक्स्ट्रा झालेला इफेक्ट आहे तो या कात्रीच्या चिन्हावरती क्लिक करून ट्रिम करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला एक कलरची बॉर्डर देणार आहे, ती बॉर्डरसुद्धा आपल्याला या ठिकाणी ॲड करायची आहे. अशा प्रकारे बॉर्डर ॲड केल्यानंतर या कात्री शेजारील चिन्हावरती क्लिक करून फिट टू स्क्रीन करून घ्यायचा आहे व या बॉर्डरला सुद्धा ब्लेंडिंग या ऑप्शनमधून आपल्याला स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या बॉर्डरमुळे आणि या इफेक्टमुळे आपला व्हिडिओ जो आहे तो खूपच सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे जो जास्त झालेला इफेक्ट आहे तो या कात्रीच्या चिन्हावरती क्लिक करून ट्रिम करून घ्यायचा आहे. त्यानंतर या व्हिडिओला आपल्याला एक बॉर्डर ॲड करायची आहे, ते बॉर्डरसुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे. अशा प्रकारे बॉर्डर ॲड करून पूर्ण व्हिडिओवरती स्ट्रेच करून घ्यायची आहे. पूर्ण व्हिडिओवरती स्ट्रेच झाल्यानंतर या कात्री शेजारील चौकोनावरती क्लिक करून फिट टू स्क्रीन करायचे आहे. ओके, आपला व्हिडिओ जो आहे तो तयार झालेला आहे. यानंतर आपण या ठिकाणी आपला लोगो ॲड करणार आहे. तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून लोगो बनवायला शिकू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी लोगो ॲड करून घ्या व हा लोगोसुद्धा पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे म्युझिक देणार आहे ते म्युझिक या ठिकाणी तुम्ही ॲड करून घेऊ शकता किंवा तुम्हाला जे म्युझिक आवडते ते म्युझिक या ठिकाणी ॲड करून घ्या. अशा प्रकारे म्युझिक ॲड करून घ्यायचं आहे व हे जे इफेक्ट मी तुम्हाला दिले आहे त्यांचा जो ऑडिओ आहे तो म्यूट करून टाकायचा आहे, कारण त्या इफेक्टला जो आहे तो ऑडिओ आहे. अशा प्रकारे म्युझिक ॲड करायचं आहे व आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तयार आहे. तर या बटनावरती क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या क्वालिटीमध्ये तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.